नमस्कार मंडळी, शोभना किचनमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी एक नवीन डिश घेऊन आली आहे, मटणाचा रसा। आज मी तुम्हाला मस्त झणझणीत अशी एक रेसिपी करून दाखवणार आहे। नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राइब करायला विसरू नका। बघू शकता मस्त असा पातळ रसा केला आहे मी आणि लहान मुलांसाठी अळणी केली आहे। नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा। आता आपण त्याला लागणारे साहित्य बघूया। कांदा मी भाजून घेते, आपल्याला वाटण काढायचं आहे। आणि जो आलं लसूण मी सोलून ठेवलेला तो टाकते आणि आता बडीशोप टाकते। इथे मी 1 चम्मच बडीशोप घेतली आहे, छोटा चम्मच, आणि 2 मिरच्या घेतल्या आहेत आणि खूप सारी कोथिंबीर घेतली आहे। आता वाटण भाजल्यानंतर मी साईडला कुकर गरम करायला ठेवला होता। माझा तेलही तापला आहे, त्याच्यात मी खडे मसाले टाकले आहेत। तुम्ही बघू शकता तेल तापलं आहे। आता मी जो कांदा, 1 कांदा इथं मी कापून ठेवला होता बारीक, तो फोडणीला टाकते। आपल्याला अळणी करायची आहे आणि जी आलं लसणाची पेस्ट केली होती ते टाकते। इथे 2 चम्मच मी आलं लसण, अर्धा किलो मी मटण आणलं आहे, त्याप्रमाणे मी हे साहित्य वापरले आहेत। अर्धा चम्मच इथे मी हळद टाकते, छानपैकी परतून घेते। आता मटण ॲड करायचं आहे आपल्याला। हा अर्धा किलो मटण आहे। तुम्ही खडे मसाले कमी टाकू शकता, तुम्ही तुमच्याप्रमाणे टाका। जर तुम्हाला जास्त असं तिखट वाटत असेल तर तुम्ही खडे मसाले, काली मिरी कमी टाका। आणि चवीनुसार मीठ ॲड केलंय आणि आपल्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला। आणि 2 ग्लास मोठे मी इथं पाणी ॲड करते, कारण की आपल्याला अळणी बनवायचं आहे, त्यासाठी पाणी लागणार जास्त। आता मी कुकर लावून घेते। 6 ते 7 मी इथे शिट्या देणार आहे। आणि जो वाटण तयार केला होता तो मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते। बडीशोप आणि धने मी इथं भाजून घेतले होते ऑलरेडी, ते मी नंतर ॲड केले। आता आपला वाटण एक वाटून घेतलंय त्याला। तर साईडला मी इथे टोप गरम करायला ठेवला होता, तर तो गरम झाला आहे। त्याच्यात मी तेल टाकते आणि त्याच्यामध्ये जो आपण वाटण तयार केला होता तो ॲड करूया। यात आपल्याला आता खडे मसाले ॲड नाही करायचे, फक्त जो आपण वाटण तयार केला होता तो ॲड करणार। छानपैकी आता परतून घेऊया ह्याला।
तुम्हाला जर फोडणीला थोडा कांदा पाहिजे असेल तुम्ही टाकू शकता. आता आपले मसाले ॲड करूया. इथे मी अर्धा चम्मच हळद घेतला आहे, कारण की ऑलरेडी आपण फोडणीला टाकलं होतं. आणि 1 चम्मच धने पावडर आणि हा 2 मोठे चम्मच मी ते घरगुती मसाला टाकते आणि 1 चम्मच लाल तिखट आणि हा गरम मसाला आहे. इथे मी 2 चम्मच गरम मसाले घेतले आहेत आणि छानपैकी आता परतून घेते याला मी. आपला वाटण खाली लागू नये म्हणून थोडासा पाणी टाकलंय मी. आता मी इथे 5 मिनिटं त्याला झाकून ठेवलं होतं, कारण की आपला वाटण छानपैकी भाजून झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता. आता मी 1 टमाटर याच्यात ॲड करते. मी वाटण छानपैकी भाजून घेतलंय. 5-6 मिनिटं तरी आपल्याला वाटण आपलं भाजून घ्यायचं आहे. ही आपली अळणी तयार झाली आहे. सगळ्यात पौष्टिक आहे. लहान पोरांना आपण कधी आपल्याला सर्दी झाली काय तेव्हा आपण ही पिऊ शकतो. आता जो आपण मटण शिजून घेतला होता तो टाकूया आणि तो पाणी पूर्ण याच्यात ॲड करायचा आहे. मी ते 1 वाटी अळणी काढून ठेवली. आता मी ते 5 ते 6 मिनिटं झाकण ठेवलं होता. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी बॉईल होतोय. तर सगळा त्या मटणाचा रस्सा आपला तयार आहे. तुम्हाला सर्व करून दाखवते. मस्त झणझणीत झालाय रस्सा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे मी अर्धा किलोच्या हिशोबाने बनवला आहे. तुम्ही पाहू शकता असा सुगंध येतोय छानपैकी. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असतील तर प्लीज मला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते ती. प्लीज मला सबस्क्राईब करा.